माहितीये का, देवाला अर्पण केलं जाणारं एकमेव असं फूल आहे जे झाडावरून तोडलं जात नाही, तर जमिनीवर पडल्यावरच उचललं जातं. पण त्यामागचं रहस्य काय आहे? पुराणांमध्ये सांगितलेल्या एका लोकप्रिय आख्यायिकेनुसार समुद्र मंथनातून प्रगट झालेला दिव्य पारिजात वृक्ष स्वर्गात लावण्यात आला. असं म्हणतात की पारिजातिका नावाच्या राजकुमारीच प्रेम नाकारल गेल्यानंतर तिने अग्नीत उडी घेतली. तिच्या त्यागातून पारिजात वृक्षाचा जन्म झाला. मृत्यूपूर्वी तिनं शाप दिला, मी कधीही सूर्याकडे पाहणार नाही आणि माझी फुले कोणाच्याही हातानं तोडली जाणार नाहीत. तेव्हापासून पारिजाताची फुले रात्री उमलतात आणि सूर्योदय होण्यापूर्वीच शांतपणे जमिनीवर गळून पडतात. म्हणूनच आजही भक्त पारिजाताची फुले झाडावरून तोडत नाहीत. जमिनीवर पडलेली फुलेच श्रद्धेने उचलून देवाला अर्पण करतात. हीच आहे पारिजाताच्या शापामागची अद्भुत